वेलकम बॅक टू गायरस ऑनलाईन. युनिट्स अँड मेजरमेंटमध्ये गेल्या काही सेशनमध्ये आपण युनिट कशाला म्हणायचं, फिजिकल क्वांटिटी कशाला म्हणायचं, त्यानंतर फिजिकल क्वांटिटीचे टाईप्स आणि लास्ट सेशनमध्ये आपण त्याच्या डायमेन्शन्स हा प्रकार शिकलो. सो डायमेन्शन म्हणजे सिम्पली कुठलीही डिराइव्ड फिजिकल क्वांटिटी ही त्याच्या फंडामेंटल क्वांटिटीच्या कॉम्बिनेशनपासून बनलेली असते. मग डायमेन्शन म्हणजे आपण किंवा डायमेन्शनल इक्वेशन, डायमेन्शनल फॉर्म्युला म्हणजे आपण दोन स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये फंडामेंटल क्वांटिटीचे सिम्बॉल्स लिहितो. एम, एल, टी, आय, ए, थिटा म्हणजे मास, लेंथ, टाइम, टेम्परेचर. सो या फंडामेंटल क्वांटिटीचे सिम्बॉल आपण त्या स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये लिहितो आणि त्याच्या डोक्यावरती इथे लाईक आपण एम, एल, टी असं लिहिलं की याच्या डोक्यावरती आपण इथे इंडेक्स देतो. ते इंडेक्स आपल्याला काय इंडिकेट करतात की दिलेल्या फिजिकल क्वांटिटीमध्ये फंडामेंटल क्वांटिटीज किती आहे. लाईक आपल्याकडे समजा M1, L2, T-2 असे जर डायमेन्शन असेल तर आपण सांगू शकतो की दिलेल्या फिजिकल क्वांटिटीमध्ये मास एकदा आहे म्हणजे याचं डिराइव्ड युनिट आपल्याला तयार करता येईल. M1 आहे म्हणून किलोग्रॅम, त्यानंतर L दोनदा आलेला आहे म्हणजे मीटरचा स्क्वेअर आणि T दोनदा आलेला आहे आणि -2 काय इंडिकेट करतं ते डिवायडेड बाय आहे, डिवायडेड बाय सेकंड स्क्वेअर. मग ही ती फिजिकल क्वांटिटी असली पाहिजे किलोग्रॅम मीटर स्क्वेअर पर सेकंड स्क्वेअर. म्हणजे या ठिकाणी हे त्या फिजिकल क्वांटिटीचं डिराइव्ड युनिट असलं पाहिजे. सो मित्रांनो आपल्याला एक्झॅक्टली याच्या रिव्हर्स प्रोसेस करून एखाद्या फिजिकल क्वांटिटीचं डायमेन्शन काढायचे. राईट, आपल्याला MST CET असो, नीट असो, जेई मेन्स असो किंवा कुठल्याही एंट्रन्स परीक्षेमध्ये असा प्रश्न विचारला जाऊ शकतो की या फिजिकल क्वांटिटीच्या डायमेन्शन्स कोणत्या आहेत आणि खाली 4 ऑप्शन दिलेले असतील. सो आपल्याला त्या डायमेन्शन्स काढायचे आहेत. बऱ्याच वेळेस मी बघितलंय की विद्यार्थी डायमेन्शन्स पाठ करतात, पण मित्रांनो इथं प्लसचा मायनस झाला, 1चा 2 झाला तर तुमचं उत्तर चुकण्याची शक्यता जास्त असते. तुम्ही ते विसरले किंवा कन्फ्यूज झाले तर त्या ठिकाणी तुमचे मार्क्स जाण्याची शक्यता असते. म्हणून अशा वेळेस एक टेक्निकने तुम्ही तिथं डायमेन्शन काढायचे शिकले तर मग तुमचा फिजिक्सचा अभ्यासही होईल आणि प्लस तुम्हाला त्या डायमेन्शन्स देखील काढता येईल. सो आजचं सेशन मी खास त्याच्यासाठी ॲडिशनली प्लॅन केलं आहे की आपण आता डायमेन्शन्स ऑफ फिजिकल क्वांटिटी काढायला शिकू. आणि ते कसे काढायचे, फॉर्म्युल्यावरून. मी लास्ट एका सेशनमध्ये तुम्हाला बोललो होतो पहा की आपल्याला फिजिक्स जर शिकायचं असेल तर आपल्याला फिजिकल क्वांटिटी समजून घ्यावी लागेल. आणि फिजिकल क्वांटिटी समजून घेणं म्हणजे काय तर तिचा फॉर्म्युला समजून घेणं, तिच्या फॉर्म्युल्यामध्ये इतर कुठल्या फिजिकल क्वांटिटीज आल्या म्हणजे थोडक्यात ती फिजिकल क्वांटिटी कुठल्या दुसऱ्या क्वांटिटीवर अवलंबून आहे हे तुम्हाला समजलं पाहिजे. आणि त्या फिजिकल क्वांटिटीचं भौतिकदृष्ट्या काय महत्व आहे, फिजिकल सिग्निफिकन्स काय आहे, मग आपल्याला फिजिक्स अगदी चांगल्या पद्धतीने समजायला लागतं. सो असो आपण आजच्या सेशनमध्ये काढणार आहोत वेगवेगळ्या फिजिकल क्वांटिटीचे डायमेन्शन्स. सो आपलं टार्गेट आहे टू फाइंड डायमेन्शन्स ऑफ फिजिकल क्वांटिटीज. ठीक आहे, फिजिकल क्वांटिटीज. मित्रांनो मी ही ऍडिशनल असाइनमेंट का घेतोय कारण जर समजा तुम्हाला एखादा प्रश्न असा आला सपोज का विच ऑफ द फॉलोइंग आर डायमेन्शन्स ऑफ टॉर्क. ठीक आहे, प्रश्न काय विचारला नीट लक्षात घ्या का विच ऑफ द फॉलोइंग आर डायमेन्शन्स ऑफ लेटेस्ट से टॉर्क. आता टॉर्कच्या डायमेन्शनसाठी तुम्हाला A, B, C आणि D हे 4 पर्याय दिले आहे आणि 4 पर्यायापैकी तुम्हाला योग्य पर्याय निवडायचा आहे. तो इथे MLT च्या स्वरूपात 4 डायमेन्शन देणार. तुम्हाला एक्झॅक्टली टॉर्कची डायमेन्शन कोणती आहे ती ओळखायची. ठीक आहे. सो मित्रांनो या ठिकाणी पाठांतर करायचं नाही कारण तुम्ही पाठांतर करायला जाताल तर फिजिक्समध्ये भरपूर फिजिकल क्वांटिटीज आहेत आणि त्या तुम्हाला नंतर कन्फ्यूज करतील. सो याच्यावर पर्याय काय तो आपल्याला इथे शिकायचा आहे. सो सगळ्यात पहिलं आपल्याला विचारलेलं काय आहे टू फाइंड आउट द डायमेन्शन ऑफ टॉर्क. मग मित्रांनो व्हॉट डू यू मीन बाय टॉर्क हे आठवायचा प्रयत्न करा. जर ते आठवलं तर आपली प्रक्रिया सोपी होईल. टॉर्क ही फिजिकल क्वांटिटी आपण कुठे शिकतो, सर्क्युलर किंवा रोटेशनल डायनॅमिक्स मध्ये. टॉर्क म्हणजे काय थोडक्यात दी रोटेशनल इफेक्ट प्रोड्यूस बाय दी फोर्स इज कॉल्ड एज टॉर्क. मी तुमचं टॉप कन्सेप्ट मध्ये टॉर्कचं लेक्चर घेतलं होतं पहा, म्हणून मी तुम्हाला म्हणत होतो का टॉप कन्सेप्टची लेक्चर पाहत चला. आता ज्यांनी बघितलेले असतील त्यांना टॉर्क माहिती आहे काय. सो आपल्याला माहिती आहे वी नो टॉर्क T इज इक्वल टू फोर्स इंटू डिस्टन्स. दिस इज नथिंग बट द रोटेशनल इफेक्ट प्रोड्यूस बाय दी फोर्स और इट इज ऑल्सो कॉल्ड एज मोमेंट ऑफ ए फोर्स. टॉर्कचं दुसरं नाव काय आहे, मोमेंट ऑफ ए फोर्स. सो एनिवे आपल्याकडे आता फॉर्म्युला आहे T इज इक्वल टू F इंटू R. आता F फोर्स
मग आता समजा फोर्सचे डायमेन्शन पार्ट असतील तर इथूनच डायरेक्ट उत्तर निघेल, आणि फोर्सचेही डायमेन्शन पार्ट नसतील तर आपल्याला माहिती फोर्स इज इक्वल टू काय असतं, मास इंटू ऍक्सलरेशन, आणि हा आर तसाच. मग आता इथे फॉर्म्युल्यामध्ये मास आहे, ऍक्सलरेशन आहे आणि डिस्टन्स आहे. सो जनरली आपल्याला ऍक्सलरेशन व्हेलॉसिटी ध्यानात राहतात. मग आपण इथे इथे याचं युनिट लिहू. सो मासचं युनिट किलोग्रॅम, ऍक्सलरेशनचं युनिट मीटर पर सेकंड स्क्वेअर आणि याचं युनिट मीटर. सो अल्टिमेटली डिराइव्ड युनिट काय झालं, किलोग्रॅम मीटर स्क्वेअर पर सेकंड स्क्वेअर. ठीक आहे. सो मग टॉर्कच्या फॉर्म्युल्यामध्ये किलोग्रॅम येतंय, मीटर येतंय, सेकंद येतंय आणि त्याची पॉवर आपल्याला इथे दिसतंय. सो नाव यू कॅन राईट द डायमेन्शन्स ऑफ टॉर्क. एम किती वेळा आलंय, एकदा. सो M1, L2 आणि T -2. दिस इज अवर आन्सर. ठीक आहे. सो आपण काय केलं लक्षात आलं, टॉर्कच्या बेसिक फॉर्म्युलामध्ये गेलो आणि त्या ठिकाणी जी काही डिराइव्ड क्वांटिटी आली तिला आणखी आपण पुढे फॉर्म्युला टाकत गेलो. अशीच एखादी दुसरी आपण घेऊ आता. सो आपलं टार्गेटच बेसिकली या सेशनचं ते आहे की आपण या पद्धतीने डायमेन्शन काढू शकतात, आणि ही प्रोसेस फास्टली होती. म्हणजे तुम्हाला क्वेश्चनचा आन्सर सोडायला 1 मिनिट असतो. इव्हन 1 मिनिटाच्या आत तुम्ही हे करू शकता, कारण तुमचा जर अभ्यास चांगला असेल तर हे ताबडतोब पाठवतो. ठीक आहे. ते जर पाठ केलं तर चान्सेस काय वाढतात चुकायचे. आता काही गोष्टी बाय डिफॉल्ट पाठ होतात, लाईक ऍक्सलरेशन, व्हेलॉसिटी वगैरे वगैरे हे पाठ होतात. सो लेट अस स्टार्ट फाइंडिंग आउट फिजिकल डायमेन्शन्स ऑफ डिफरंट फिजिकल क्वांटिटी. तर मग मी तुमचं काम सोपं व्हावं म्हणून एक तुम्हाला प्लॅनिंग देतो का, स्टार्ट विथ द सेक्शन्स. लाईक आपण आज समजा मेकॅनिक सेक्शन घेऊ. ठीक आहे. मेकॅनिक सेक्शन. आता मेकॅनिक सेक्शन मध्ये जर आपण यादी काढली तर काय काय फिजिकल क्वांटिटीज सापडतील. सो फंडामेंटल फिजिकल क्वांटिटीज मेकॅनिक्स मध्ये मास, लेंथ, टाइम त्या तर आहेच. त्याच्या व्यतिरिक्त काय आहे मेकॅनिक्स मध्ये, व्हेलॉसिटी. ठीक आहे. सो व्हेलॉसिटी, देन ऍक्सलरेशन, देन वी हॅव फोर्स, देन वी हॅव मोमेंटम. ठीक आहे. देन वी हॅव एनर्जी, कायनेटिक एनर्जी, देन पोटेन्शियल एनर्जी. सो इथे लिहितो एनर्जी, कायनेटिक एनर्जी, एनर्जी, पोटेन्शियल एनर्जी, देन वी हॅव पॉवर. सो या 5-6 फिजिकल क्वांटिटीज. आणि समजा आता अँग्युलर मोशनचे ते आपण सेपरेटली घेऊ. सो लेट अस स्टार्ट फाइंडिंग आउट देअर डायमेन्शन 1 by 1. सो इथं मी फॉर्म्युला लिहितो. ठीक आहे. बेसिक फॉर्म्युला म्हणजे मला इथे पुढे डायमेन्शन लिहित आहे. सी व्हेलॉसिटीचा फॉर्म्युला काय आहे, डिस्टन्स अपॉन टाइम. V इज इक्वल टू S अपॉन T. मग आता इथे S म्हणजे काय, डिस्टन्स, दॅट इज लेंथ. मग डायमेन्शन्स ऑफ व्हेलॉसिटी काय येतील, मास आहे का त्याच्यात, नाही. सो M0, लेंथ किती वेळा आली, एकदा L1, आणि टाइम किती वेळा आला, एकदा डिवायडेड बाय. सो M1, M0, L1, T -1, these are the dimensions of velocity. Similarly, acceleration. Acceleration is equal to velocity upon time. ठीक आहे. आता आपण डिटेल फॉर्म्युले ज्यावेळेस शिकतो ते मे बी लिमिट्स, डेरिव्हेटिव्ह स्वरूपात, पण इथे सिंपल स्वरूपात ध्यानात ठेवायचे, कारण आपल्याला अल्टिमेटली डायमेन्शन काढायचे. सो ऍक्सलरेशनच्या फॉर्म्युल्यामध्ये काय येतं, व्हेलॉसिटी अपॉन टाइम, म्हणजे रेट ऑफ चेंज ऑफ व्हेलॉसिटी विथ रिस्पेक्ट टू टाइम. सो व्हेलॉसिटीचे डायमेन्शन तुमच्याकडे आहे, पण आता समजा ते पार्ट नाही, पण परत व्हेलॉसिटी म्हणजे मीटर पर सेकंद, म्हणजे ऍक्सलरेशनचं युनिट काय आहे, मीटर पर सेकंड स्क्वेअर. तुम्ही इथे युनिट पण लिहू शकता एक ऍडिशनल कॉलम टाकून. ठीक आहे ना. इथं आपण ऍडिशनल कॉलम घेऊ आणि इथे युनिट लिहू शकतो आपण. सो याचं मीटर पर सेकंद, याचं मीटर पर सेकंड स्क्वेअर. सो वी कॅन राईट डायमेन्शन्स ऑफ ऍक्सलरेशन ॲज M0, L1, T -2. देन फोर्स F इज इक्वल टू मास इंटू ऍक्सलरेशन, दॅट इज किलोग्रॅम मीटर पर सेकंड स्क्वेअर. युनिट लिहिता आलं की डायमेन्शन पर्यंत आपण पोहोचलोच म्हणून समजा. सो F इज इक्वल टू काय येणार इथे, आता किलोग्रॅम एकदा आला म्हणजे M1, L1, T -2. त्यानंतर मोमेंटम. आता मोमेंटम म्हणजे काय हे जर माहिती नसेल तर यू कॅनॉट फाइंड आउट डायमेन्शन. सो मोमेंटम म्हणजे काय, मास इंटू व्हेलॉसिटी. सो M इंटू V, दॅट इज किलोग्रॅम, व्हेलॉसिटीचं युनिट मीटर पर सेकंड. सो डायमेन्शन्स ऑफ मोमेंटम आर here kilogram, that is M1, then L1, T -1. So these are the dimensions of momentum. Energy. See, we know kinetic energy is equal to 1/2 mv square. So we can write kilogram meter square per second square. कारण v चं युनिट काय आहे, मीटर पर सेकंड. सो ते काय होईल, किलोग्रॅम मीटर स्क्वेअर पर सेकंड स्क्वेअर. सो आपण इथे लिहू शकतो E इज इक्वल टू M1, L2, T -2. त्यानंतर एनर्जीचं पोटेन्शियल एनर्जी E इज इक्वल टू परत काय mgh.
एक लक्षात ठेवा, एनर्जी कुठल्याही स्वरूपात असो, पोटेन्शियल असो, कायनेटिक असो, हीट असो, साऊंड असो, एनर्जी शब्द आला, जूल युनिट आलं तर डायमेन्शन बदलणार नाही, डायमेन्शन त्याच राहतील. तरी सुद्धा इथे तुम्हाला मी ऑप्टेन करून दाखवतो. सी किलो मास युनिट काय, किलोग्रॅम. जी म्हणजे काय, ऍक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. ठीक आहे ना, किलोग्रॅम. जीचं मीटर पर सेकंड स्क्वेअर. आणि एच म्हणजे काय, हाईट म्हणजे डिस्टन्स म्हणजे मीटर. झालं हे परत किलोग्रॅम मीटर स्क्वेअर पर सेकंड स्क्वेअर. सो द डायमेन्शन्स ऑफ पोटेन्शियल एनर्जी परत काय येणार आहे, m1 L2 T-2. Then power. Let us find out dimensions of power. See, we know power is equal to work upon time. Basic definition of power should be known to you. Power काय असतं, वर्क अपॉन टाइम. मग आता वर्कचे डायमेन्शन, वर्क इज नथिंग बट फोर्स इंटू डिस्टन्स. सो यू कॅन राईट फोर्स इंटू डिस्टन्स अपॉन टाइम. सो फोर्स इज इक्वल टू अगेन मास इंटू ऍक्सलरेशन इंटू डिस्टन्स अपॉन टाइम. सी मी हे इतकं डिटेलमध्ये का जातोय, का मला मी असं गृहीत धरलं का तुमचं काहीच पाठ नाहीये. ठीक आहे, हे पाठ होतं आपोआप, पाठ करू नका. काहीच पाठ नाही असं गृहीत धरून आपण एक एक जर रिप्लेसमेंट केलं तर फायनली आपण बेसिक फॉर्म्युल्यात कसं येतो पहा. सीएम आहे म्हणून किलोग्रॅम मीटर पर सेकंड स्क्वेअर, डिस्टन्सचा मीटर आणि हा परत एकदा सेकंड. सो फायनली हे काय होईल, किलोग्रॅम मीटर स्क्वेअर पर सेकंड क्यूब. सो डायमेन्शन्स ऑफ पॉवर तुम्ही काय लिहू शकता इथे, मग P इज इक्वल टू, मी तर लिहितो m1 L2 T-3. So these are the dimensions of power, m1 L2 T-3. ठीक आहे. So this is how you can find out dimension of any physical quantity. So मित्रांनो भरपूर आहेत, 40-50 असतील. तर प्रत्येकाला हीच ट्रीटमेंट द्यायची, त्याला सम हाऊ बेसिक फॉर्म्युल्यामध्ये घेऊन यायचं. आता आणखी एक मी तुमच्या परिचयाची पण तुम्ही त्याला दुर्लक्ष केलेली अशी एक फिजिकल क्वांटिटी, तिचं मी डायमेन्शन काढतो. बऱ्याच वेळेस मी 12वीच्या मुलांना हा प्रश्न विचारलेला आहे त्यांना वर्गात, की हाऊ विल यू फाइंड आउट डायमेन्शन्स ऑफ रेझिस्टन्स. आपल्याला रेझिस्टन्स ही टर्म माहिती आहे, आपण कुठं शिकलो ती टर्म आपण शिकलो इलेक्ट्रिसिटीमध्ये, राईट, ओहमच्या लॉ मध्ये. रेझिस्टन्स आपण कुठं शिकतो, ओहमच्या लॉ मध्ये. म्हणजे एखाद्या कंडक्टरने करंटला केलेला विरोध, अपोजिशन म्हणजे काय, रेझिस्टन्स. आणि त्याचा मॅथमॅटिकल फॉर्म्युला आपल्याला कुठून मिळतो, R इज इक्वल टू V अपॉन R. ठीक आहे. आता आपल्याला एकतर ह्या फॉर्म्युल्यातून जर डायमेन्शन काढायचे ठरल्या तर I ठीक आहे फंडामेंटल क्वांटिटी, त्यामुळे ती येणार डायरेक्टली. व्हॉट अबाउट V म्हणजे पोटेन्शियल. मग आपल्याला पोटेन्शियलचा फॉर्म्युला आठवला पाहिजे, मग आपल्याला तो आठवत नाही. मग आणखी रेझिस्टन्स कुठं सापडतो, तर जूल्स लॉ ऑफ हीट आहे, H इज इक्वल टू I स्क्वेअर RT. मग आता H म्हणजे काय, हीट आहे म्हणजे एनर्जी आहे, I फंडामेंटल क्वांटिटी आहे, T टाइम आहे. सो R इज इक्वल टू काय लिहू शकतो आपण, H अपॉन I स्क्वेअर T. मग आपण इथनं त्याचे डायमेन्शन काढू शकतो. सी एनर्जीचं युनिट काय, किलोग्रॅम मीटर स्क्वेअर पर सेकंड स्क्वेअर, जूल म्हणजे. त्यानंतर I स्क्वेअर मी तसाच ठेवतो आणि T म्हणजे काय, सेकंड. सो हे काय होणार आहे फायनली तुमचं, किलोग्रॅम मीटर स्क्वेअर डिवायडेड बाय I square into S raised to 3. So now we can write dimensions of resistance as m1 L2 T-3 and I-2. So these are the dimensions of resistance. So अशाच तुम्ही अनेक फिजिकल क्वांटिटीचे डायमेन्शन्स काढू शकतात by using laws of physics or by fundamental formula, right? So like आपण जर समजा प्लँक्सची थिअरी बघितली, प्लँक कॉन्स्टंटच्या डायमेन्शन एक मुलं पाठ करतात, पाठ करायची गरज नाही. समजा विचारलं विच ऑफ द फॉलोइंग आर डायमेन्शन्स ऑफ प्लँक्स कॉन्स्टंट. सो प्लँक्स कॉन्स्टंट कुठे येतो हे आठवा मित्रांनो. सी प्लँक्स कॉन्स्टंट येतो प्लँकच्या क्वांटम थिअरीत, विच इज E इज इक्वल टू H इंटू न्यू. आता इथे E म्हणजे एनर्जी, न्यू म्हणजे फ्रिक्वेन्सी. फ्रिक्वेन्सी म्हणजे काय, पर सेकंद, त्याचा हर्ट्झ त्याचं युनिट आहे म्हणजे पर सेकंद, 1/सेकंद. सो आपण हा जर इथं डिवाइड केला तर H इज इक्वल टू काय, E डिवायडेड बाय न्यू. आता E काय परत किलोग्रॅम मीटर स्क्वेअर पर सेकंड स्क्वेअर आणि हा 1/सेकंड. हेच कसं लिहिता येईल तुम्हाला, किलोग्रॅम मीटर स्क्वेअर डिवायडेड बाय सेकंड स्क्वेअर आणि इंटू हा आता इथे सेकंड मल्टिप्लिकेशन मध्ये जाईल. ठीक आहे. सो हा एक सेकंड कॅन्सल होईल. मग फायनल डायमेन्शन काय राहतील, m1 L2 T-1. सो दीज आर द डायमेन्शन्स ऑफ प्लँक्स कॉन्स्टंट. So this is how you can find out dimension of any as physical quantity, but for that you should have the basic knowledge of physics, physical quantities. ठीक है.
सो टॉप कन्सेप्टच्या लेक्चरमध्ये मी बऱ्याचशा फिजिकल क्वांटिटीज घेतलेल्या आहे. आणखी मी त्याच्यात ऍड करत जात असतो. तुम्ही ते लेक्चर पॅरलली पाहत चला. 11वीचे मुलं असतील, 12वीचे मुलं असतील, ते तुमच्या फायद्याचं आहे. मित्रांनो, मी डायरेक्ट जेई लेवल घेऊ शकतो, नीट लेवल घेऊ शकतो, बट देन व्हॉट हॅपन्स, स्टेट बोर्डचं स्किप करून आपण जर त्याच्या मागे लागलो तर सगळंच जाईल. सो विल गो ग्रॅज्युअली, स्टेप बाय स्टेप आपण जाऊ. ठीक आहे. सो कीप वॉचिंग. अँड ज्यांनी हे लेक्चर सोशल मीडियावर पाहिलं असेल तर इन्स्टॉल गायरस ॲप, परचेस द पॅकेज अँड कंटिन्यू. आता गायरस ॲपमध्ये तुम्हाला याच्या सगळ्या डिटेल नोट्स आहेत, सगळ्या फिजिकल क्वांटिटी वगैरे सगळ्या सॉर्टिंग करून दिलेल्या आहे. अगदी सुटसुटीत नोट्स आहेत ज्या डायरेक्टली तुम्हाला जेई मेन्स नीटला मदत करतील. ठीक आहे. सो त्या नोट्स देखील पाहत चला. थँक्यू.